मित्रांनो, निसर्गाचं भरभरून वरदान लाभलेलं कोकण, या कोकणामध्ये सर्वात जास्त जागा व्यापली आहे ती सागराने, आणि सागराच्या खालोखाल इथे आहे वाळू. कोकणच्या निसर्गाला वरदान ठरलेली हीच वाळू एका कलाकृतीच्या रूपामध्ये कशी रूपांतरित होते, या संदर्भात एका कलाकारानं एक वाळू शिल्पांचं अतिशय सुंदर असं म्युझियम, देशातला पहिलाच प्रयोग त्यांनी कोकणामध्ये केलेला आहे. याच प्रयोगाची आज आपण माहिती घेणार आहोत. निसर्गाचं भरभरून वरदान लाभलेल्या वेंगुर्ले तालुक्यात सोनसुरे नावाच्या गावात हे देशातलं पहिलं वाळू शिल्पाचं एक म्युझियम इथे साकारलेलं आहे. इथे आपण पोहोचलेलो आहोत. आपण आता म्युझियमच्या अगदी समोर आहोत. आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीने या म्युझियमची उभारणी करण्यात आली. हॅलो रविराज. नमस्कार. नमस्कार. तर माझ्यासोबत आहेत रविराज चिपकर, ज्यांनी देशातलं तिसरं आणि महाराष्ट्रातलं पहिलं वाळू शिल्पाचं म्युझियम कोकणामध्ये उभारलेलं आहे. रविराज, खूप खूप स्वागत महाचॅनलवर तुमचं. एक खूप चांगला उपक्रम तुम्ही कोकणामध्ये केलेला आहे, ज्या दृष्टिकोनातनं पर्यटकांना एक चांगली कला बघण्याची एक संधी मिळणार आहे. देशभरातले पर्यटक कोकणात येत असतात, विदेशातली पण संख्या आता वाढायला लागलेली आहे. त्या पद्धतीनं एक नवीन कला तुम्ही त्यांना सादर करणार आहात. मुळातच हा वाळू शिल्पाचं म्युझियम बनवण्याची संकल्पना तुम्हाला कशी सुचली? संकल्पना म्हणजे आम्ही एक आध्यात्मिक क्षेत्रातून माझी वाटचाल आहे. म्हणजे माझे आजोबा शिवसद्गुरू बालदत्तनाथ यांचा म्हणजे आमचं एक आध्यात्मिक क्षेत्र आहे. त्याच्यातनं मला एक प्रेरणा मिळाली की ते पण एक कलाकार होते मोठे. त्याच्यानंतर माझे काका, त्याच्यानंतर तो वारसा माझ्याकडे आला. मग लहानपणापासून कलेची आवड असल्यामुळे गणपती बनवणे, छोट्या छोट्या मूर्त्या वगैरे बनवणे याच्यातनं सुरुवात झाली. आणि त्याच्यानंतर मी कणकवलीला कला महाविद्यालयामध्ये माझं शिक्षण घेतलं आर्टमधून. तर तिथे मी पेंटिंग विषय घेतलेला. त्याच्यानंतर मला मूर्तिकामाची आवड असल्यामुळे मी मुंबईला वगैरे गेलो. त्याच्यानंतर जे स्टॅच्यू ऑफ युनिटी राम सुतार सर यांच्या स्टुडिओमध्ये मी 4 महिने माझं शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर मी कॉलेजला असताना एक आपलं महोत्सव वगैरे असतात, कोकण महोत्सव म्हणा, सिंधुदुर्ग महोत्सव म्हणा, ह्याच्यामध्ये आम्ही भाग घेऊन आम्ही तिथे सुरुवात केली. एक वाळू शिल्पाला आमचा ग्रुप होता, आर्ट इमॅजिन म्हणून. तिकडनं आमची सुरुवात झाली वाळू शिल्पाला. मग तिकडनं हळूहळू मग ते मालवणला एकदा सुदर्शन सर जे आपले आपल्या भारताचे ॲम्बेसिडर आहेत, त्यांच्याशी ओळख झाल्यानंतर मला उडिसामध्ये महाराष्ट्रातून प्रतिनिधित्व करायला मिळाले. मग तिथे इंटरनॅशनलला माझं सिलेक्शन झालं. तिथे गेल्यानंतर मला नवीन आयडिया मिळाल्या. त्या ज्या इंटरनॅशनलच्या तुम्ही महोत्सवामध्ये गेला होता तिकडे महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करायला, त्या ठिकाणी साधारणपणे किती ठिकाणचे कलाकार आले होते आणि काय त्यात वेगळे? पण पूर्ण देशातून कलाकार आलेले. म्हणजे मी फर्स्ट टाईम गेलो तेव्हा 130 कलाकार तिथे पूर्ण भारतातून आणि अदर स्टेट म्हणजे म्हणजे भारताच्या बाहेरून सगळे कलाकार तिथे आले होते. मग तिथे नवीन त्यांच्या ज्या काही गोष्टी होत्या त्या शिकायला मिळाल्या मला. त्यात काय असं जे वेगळे पण होतं की जे तुम्हाला अगदी मनाला खूप आवडले, एखादी चांगली कलाकृती तिथली? वेगळं पण म्हणजे जे टिकवण्याचं असतं. आता एखादी गोष्ट आपण ही बनवतो तर नॉर्मली वाळूमध्ये अशी उभी राहत नाही. तर त्यांची जी संकल्पना होती म्हणजे उभं करण्याची, ती मला वेगळं पण जाणवलं की कारण आपण नॉर्मली आडवं बनवतो, पण हे उभं बनवताना ते राहायला पाहिजे. ते ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तिथे मला शिकायला मिळाल्या, जेणेकरून ते कशा पद्धतीने ते उभं करतात. काय करतात ते, काय वापरतात त्यासाठी? वापरत काय नाही, पण ती जी लावण्याची पद्धत असते वाळू लावण्याची, त्याच्यातनं आपल्याला ते कळतं की हे कसं राहू शकतं. म्हणजे स्टार्ट जे आहे, म्हणजे सुरुवात जी आहे ती त्यांच्याकडे, कारण त्यांच्या मुळातच ते आहे. म्हणजे समुद्र किनारा मोठा असल्यामुळे त्यांना ते रोज त्या गोष्टीमध्येच असतात ते.
आता ज्या पद्धतीनं तुम्ही सांगितलं की अध्यात्माकडून तुमची वाटचाल सुरू झाली आणि त्या पद्धतीनं तुम्ही इथे पण मी पाहतोय तर जी ही शिल्प आहेत त्यात गणपती आहेत, स्वामी समर्थ आहेत आणि इकडे साईबाबा बुद्ध आहेत आणि इकडे पण भगवान शंकर आहेत. या व्यतिरिक्त प्राणी पण आहेत इकडे. ही मगर खूपच सुंदर तुम्ही साकारलेली आहे, अगद्या बारकाव्यांसह. त्या म्हणजे त्याच्यातले जे दात आम्ही बघतोय ते दात त्याचे सरळ नसतात, काही वेडेवाकडे असतात. इतके बारकावे तुम्ही त्यात टिपलेले आहेत. साधारणपणे किती दिवस लागले ही मगर बनवायला आणि कशा पद्धतीने आपण ती साकारली? ही मगर बनवायला मला 3 तास लागले, कारण रोजचं प्रॅक्टिस असल्यामुळे ते एक होऊन जातं माझ्याकडनं लवकर. आणि त्याच्यामध्ये काय झालं की मी ज्या गोष्टी बारीक आहेत, कारण लोकांचं कसं असतं मगर म्हटल्यानंतर सगळ्यांच्या नजरेमध्ये असते, तर त्याच्यात ज्या काही बारीकावे जे आहेत ते मी दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि हे जे आहे ते लहान मुलांना आकर्षण खूप असतं, प्राण्यांमध्ये म्हणा, कुत्रे म्हणा, मांजर, ह्या गोष्टीमध्ये. त्याच्यामुळे हे मुलांसाठी मी हे ठेवलेलं आहे की लगेच जेवून ते आकर्षित होतात ह्या गोष्टींना. पण त्यांना म्हणजे देव वगैरे हे रोजचं आहे, पण ह्या गोष्टी त्यांना लवकर आकर्षित होणार आहे. याच्यामध्ये साधारणपणे रंगकाम करताना आपण कशा पद्धतीने त्याचं हे करतो? म्हणजे हे नॉर्मल नॅचरल कलरच आहे, जे आपण रांगोळीच्या हे करतो हां. तेच कलर ह्याच्यामध्ये वापरलेले आहेत. अच्छा. ह्याच्यामध्ये केमिकल वगैरे असा विषय काही नाही. म्हणजे आता तुम्ही ह्याला जर हात लावला तर हे पूर्ण कोसळून जाणार, कारण ते जोपर्यंत आपण हात लावत नाही त्या गोष्टीला तोपर्यंत ते तसाच टिकून राहणार. कारण ह्याच्यामध्ये वारा म्हणा, ऊन म्हणा आणि त्याला टच होणं, ह्याच्यातनं ते ढासळून जातं. याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ही वाळूशिल्प ही समुद्राच्या काठावरच असतात आणि ती तुम्ही समुद्रापासून लांब अशी याच्यामध्ये आणलीत. कारण समुद्रावर कसं वाऱ्याचा प्रभाव पडतो, कारण वारा जर असेल तर हे टिकून राहू शकत नाही. कारण एक कुठेतरी एक वेगळ्या ठिकाणी, कारण वाऱ्याचं हे झाल्यामुळे ते राहणार नाही, एक दिवस राहू शकतं, दुसऱ्या दिवशी राहू शकत नाही. त्याच्यामुळे कसं एक आपलं म्हणजे कोकण किनारपट्टा आहेच. कारण आता लोक कसे, आता वेतोबा मंदिर आहे म्हणा, हे आमचं क्षेत्र आहे म्हणा, ह्या ठिकाणी येतात, तर त्यांना आता सगळीकडे न्यूजमधून म्हणा नाहीतर वर्तमानपत्रातून सगळीकडे गेलं आहे, त्याच्यामुळे लोक येतात या ठिकाणी. कारण जरी कुठे जरी असलं तरी ते लोकांना नवीन काहीतरी आहे म्हणून ते लोक बघायला येतात या गोष्टी. त्याच्यामध्ये एक गोष्ट आहे की कोकणामध्ये पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी असे अनेक चांगले प्रयोग व्हायला पाहिजेत. त्या दृष्टीनं हा एक चांगलं पाऊल तू टाकलेलं आहेस. पण ही जी कला आहे ती शिकण्यासाठी कोकणातले किती तरुण तुला वाटतं की इच्छुक आहेत किंवा तुला असं विचारतात की आम्हाला ही कला शिकायची आहे, कारण त्यातनं पर्यटकांना आकर्षित करू शकतात किंवा स्वतःचं काहीतरी अर्थार्जन ते करू शकतात अशा पद्धतीनं? आत्ता कसं आहे, हे नवीन आहे, ही जी सुरुवात आहे वाळूशिल्प ही नवीन आहे. कारण अजूनपर्यंत कोणाला असं म्हणजे एक म्हणजे पैसे मिळवण्याचं माध्यम वगैरे, कारण बाहेरच्या राज्यामध्ये ह्याला खूप हे नाही, आपलं सरकार ह्याला मदत करतं. पण अजूनपर्यंत आमच्या ह्याच्यामध्ये कसं हे नवीन असल्यामुळे ते त्यांच्यापर्यंत पोचत नाही. आणि मुलांचं कसं झालं आहे की पेशन्स ह्या गोष्टीमध्ये भरपूर आहेत, कारण समुद्रकिनारी जाऊन बनवणं, त्या उन्हामध्ये बनवणं, ह्याच्यामध्ये खूप पेशन्स लागतात. ज्याला आवड आहे तो ह्या गोष्टीमध्ये राहू शकतो, नाही तर दुसरा जास्त राहू शकत नाही. आता आपण हे शिल्प बघूया. गौतम बुद्धांचं शिल्प अतिशय सुंदर आणि प्रसन्न जी मुद्रा आहे, म्हणजे मुद्रेवरचे जे भाव असतात ते सुद्धा भाव त्यामध्ये वाळूच्या माध्यमातून आपण साकारण्यात खूप यशस्वी झालो. म्हणजे कुठलाही बघितलं तर ज्या मूर्तीला जे काही भाव असतात डोळ्यावर, म्हणजे शंकरांची मूर्ती आपण जरी बघितली तरीसुद्धा त्याच पद्धतीने आहेत. स्वामी समर्थांची मूर्ती घ्या, तर ही खूप चॅलेंजिंग काम असते की ते चेहऱ्यावरचे भाव आपण हुबेहूब साकारणं. आता ह्या सगळ्या गोष्टी तू लहानपणापासून करतोस, त्यामुळे तुला कदाचित ह्या सगळ्या खूप चांगल्या पद्धतीनं येत असतील. परंतु हे जेव्हा काम करतोस तेव्हा तुला काय नेमकं म्हणजे कशा पद्धतीने तू त्यात स्वतःला इन्व्हॉल्व करून घेतोस किंवा किती वेळ या सगळ्या गोष्टीसाठी लागतो? कारण ह्याच्यामध्ये कसं मी माझं ध्यानधारणा म्हणा, आजोबांचा एक कृपा आशीर्वाद असल्यामुळे ह्या गोष्टी माझ्याकडनं सहज घडल्या जातात. कारण हे कसं हे लोकांसाठी आहे. एक कलाकार जो असतो तो लोकांसाठी आपलं एक आर्ट दाखवत असतो. त्याच्या ह्याच्यातनं माझं हे म्हणजे मी त्याच्यात जास्त हे करतो की लोकांपर्यंत पोचू दे. कारण हे अध्यात्म हे आत्ताच्या ह्याच्यामध्ये भरपूर लोक म्हणजे हे करतात. कारण आता कसं साईबाबा म्हणा, गणपती म्हणा, नाही तर शंकर म्हणा, स्वामी समर्थ, ह्या भावना आहेत लोकांच्या.
कारण आता मी हे करण्याचं उद्दिष्ट म्हणजे काय की लोक आल्यानंतर कसं गणपती म्हटल्यानंतर लगेच त्याच्यासमोर हे होतात म्हणजे नमस्कार नतमस्तक करतात म्हणा. होतात, हां. म्हणून की पहिली सुरुवात केली ही मी देवांपासून केली. कारण लोक आल्यानंतर लगेच ते अरे आपला बुद्ध आहेत, स्वामी साईबाबा आहेत म्हणा, शंकर आहेत, म्हणजे लोकांना त्याची आवड होते. कारण लोक कसं आता सगळेजण आपल्या कोकणामध्ये तर अध्यात्माला खूप म्हणजे भरपूर. देवांना खूप महत्त्व आहे. भरपूर. म्हणून मी त्याच्यातनं सुरुवात केली. आणि जेणेकरून आपल्याला म्हणजे लोक ती गोष्ट बघायला येतील ह्या ठिकाणी. साधारण किती दिवसातून ह्या कलाकृती बदलतात? म्हणजे मी आता ह्या टायमिंगला पाऊस असल्यामुळे हे नाही करणार आहे, पण नेक्स्ट टाइम जे बनवणार आहे ती महिन्याला मी चेंज करत राहणार आहे. अच्छा. म्हणजे आता जी नेक्स्ट टाइम सुरुवात करणार हे माझं एक प्रयोग होता हा म्हणजे लोकांपर्यंत पोहोचण्याचा. कारण अजूनपर्यंत लोकांना समुद्रकिनारी जे बनवतो आपण तेवढंच माहीत होतं. बरोबर. हां. कारण समुद्र एक दिवस झाला दुसऱ्या दिवशी कोणाला दिसत नाही. पण हे जे आहे हे टिकवून ठेवल्यामुळे लोक म्हणजे आवडीने येतात की बाबा हे टिकून कसं राहिलं आहे. कारण वाळू म्हटल्यानंतर सगळे मला विचारतात की आम्ही हातात घेतली की ती शिसून जाते. बरोबर. पण हे टिकून कसं राहिलं ह्याच्यासाठी लोक मुद्दाम बघायला येतात लांबून. म्हणजे रशियाचे म्हणा जे आपले हे पर्यटक आहेत, रशिया, युक्रेन म्हणजे बाहेरून आपल्या कोल्हापूरवरून येतात, पुण्यावरून येतात, मुंबईवरून आणि सिंधुदुर्गातले जे काही आवडी म्हणजे ज्यांना आवड आहे ह्या गोष्टी कलेची ते येऊन आवर्जून ह्या ठिकाणी भेट देऊन जातात. यामध्ये एक गोष्ट फार महत्त्वाची आहे आणि डिवोटेड आहे की हे जे सगळं शिल्प वाळू शिल्पांचं जे म्युझियम उभारलेलं आहे हे पर्यटकांना मोफत पाहता येतं. इथे कुठल्याही प्रकारचं शुल्क यांनी लावलेलं नाही आहे आणि ज्या पद्धतीनं इकडे यावं लोकांनी ही कला बघावी आणि पर्यटकांची संख्या वाढावी किंवा त्यांना या कलेबद्दलची आत्मीयता निर्माण व्हावी हाच एक अगदी साधा आणि चांगला दृष्टिकोन त्याच्यामध्ये त्यांनी बाळगलेला आहे. याच एक आम्ही आमच्या सर्व दर्शकांना प्रात्यक्षिक दाखवायचं म्हणून त्यांना विनंती केली की आमच्या महाचॅनलचा जो लोगो आहे तर त्याचं त्यांनी वाळूशिल्प बनवून दाखवावं. तर तेही ते आता आपल्याला काही वेळात ते बनवून दाखवतील. पण यापुढेही दर महिन्याला अशा पद्धतीनं नवनवीन या म्युझियममध्ये आपल्याला शिल्पकृती पाहायला मिळतील वाळूपासून बनवलेल्या. आणि याच पद्धतीनं जे काही इच्छुक कलाकार असतील ज्यांना यातलं काही ज्ञान घ्यायचं आहे, शिकायचं आहे, तर त्यासाठी त्यांची तयारी त्यांनी कधीही संपर्क साधावा. आपण त्यांचा संपर्क नंबर आहेत खाली आपल्या स्क्रोल होतो तो आपण त्यांना कधी पण संपर्क साधू शकता. तर ज्या पद्धतीनं आम्ही त्यांना विनंती केली तर ते शिल्प ते कसं बनवतात आमच्या चॅनलच्या लोगोचं ते आपण पाहूया. सव्वीस एप्रिल 2022 22 रोजी महाराष्ट्रातील पहिलं वाळूशिल्प म्युझियम हे महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्गमध्ये वेंगुर्ला तालुक्यातील आरवली सोनसुरे या गावामध्ये सुरू केलं आहे. आणि या ठिकाणी येण्यासाठी गोव्यावरून जर पर्यटक येत असतील तर त्यांनी शिरोड्यामध्ये येऊन आरवली सोनसुरे या इथे यावं. वेंगुर्ल्यामधून म्हणजे मुंबईवरून येत असतील तर वेंगुर्ल्यावरून आणि सावंतवाडीवरून येत असतील तर शिरोड्यामार्गे सोनसुऱ्यामध्ये या ठिकाणी यायला मिळेल.